सीसॅटचं काल रात्री संध्याकाळी जे आलं त्याच्यावरती आपण बोलूया. आजचा सीसॅट आपण देणार नाही होत पेपर तुम्हाला, आजचा पेपर आपण देणार नाही होत दुपारचा, ठीक आहे. त्याच्याऐवजी आपण एक डेट एक्स्ट्रा घेऊन तुम्हाला आजचा राहिलेला पेपर देणार आहोत. जसं मी मागे म्हणालो होतो की जर क्वालिफाईंग असा निर्णय झाला तर आपण ओल्ड पॅटर्नला जाणार नाही. त्याच्याविषयी माझं जे काही वैयक्तिक मत आहे त्याच्याविषयी आपण बोलूया, जे मला शेअर करणं गरजेचं वाटतं. एकतर ऑर्डर जी आहे ती क्लिअरली आपल्याला सांगते की सीसॅट हा अर्हताकारी करण्याचा निर्णय घेणं, क्वालिफाईंग अर्हताकारी ह वरती है ना रफार आहे, गव्हर्नर मध्ये न वरती असतो. अर्थ लिहिताना र चा उच्चार आधी होतो थ चा, बऱ्याच लोकांचं ते मी जेव्हा पेपर चेक करतो तेव्हा तो प्रॉब्लेम नाही. गव्हर्नर जनरल लिहिताना व वरती दिला जातो, तसं ते अर्हताकारी उच्चार करताना व ज्या शब्दावर आहे त्याच्या आधी र चा उच्चार येतो. अनर्थ मध्ये थ च्या आधी र येतो, अर्थ मध्ये थ च्या आधी र येतो. तर फंडा समजून घेतला की तसं इथे तो शब्द आला. अर्हताकारी क्वालिफाईंग करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यासाठी किमान 33% गुणांची अट विहित करण्यात येत आहे आणि 33% गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांची पेपर क्रमांक 1 मधील गुणांच्या आधारे राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. क्लिअर कट आहे, म्हणजे इथून पुढचं जी तुमची जाहिरात येणार याचं हे निदर्शक आहे की या काही दिवसांमध्ये ती जाहिरात 19 जूनची यायला पाहिजे, ज्याच्यासाठी ते साधारणतः थांबले असं मानलं जात होतं. बरं, काय अर्थ निघतात याचे? तर पहिला मुद्दा म्हणजे मार्केटमध्ये काय चर्चा चालली आहे मला माहीत नाही, माझं स्वतःचं काय ऑब्झर्वेशन आहे ते सांगतो. एक तर जनरल ऑब्झर्वेशन अबाउट MPSC, म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशननी काय केलं आहे गेल्या 12 वर्षांमध्ये. 11 सालपासून तुम्ही जर पाहिलं त्यांचं एकंदरीत, UPSC थोडं थोडं मागून यायचं पण कम्प्लिटली त्यांना इम्बाईब करायचं. सीसॅट आलं तिकडे 11 मग इकडे आलं, त्यांनी जो पॅटर्न स्वीकारला तो यांनी स्वीकारला. त्यांनी सीसॅट 2015 तिकडं क्वालिफाय होईपर्यंत 400 ठेवलं, यांनी पण ते 400 ठेवलं. 15 नंतर आता जो त्यांनी सीसॅटचा पॅटर्न स्वीकारला आहे, तर आत्तापर्यंत आयोगाच्या पावलांचा विचार केला राज्य लोकसेवा आयोगाचा, तर हे क्लिअर कट मानून चालायला पाहिजे की ते UPSC पावलावर पाऊल ठेवतील. हा पहिला मुद्दा, हा कॉमन सेन्स आहे. सेकंड, जो पॅटर्न आत्ता चालू आहे म्हणजे 1 ते 50 उतारे आणि 51 ते 75 तुमचं मॅथ्स रिझनिंग व्हॉट एव्हर ॲप्टिट्यूड लॉजिकल रिझनिंग काय बेसिक न्युमरसी आणि 76 पुढे नेगेटिव्ह नसणारं डिसिजन मेकिंग, हा पॅटर्न जर ठेवला सपोज आणि असंच जर पुढच्या प्रीचा पेपर आला तर तुम्हाला कुठल्याही टेस्ट सिरीजला जायची गरज नाही, कुठल्याच मास्तरकडे क्लास लावायची गरज नाही आणि 2-4% अगदीच अपवादात्मक विद्यार्थी सोडले तर कोणी नापास पण होणार नाही. करेक्ट आहे. जर हे असंच राहिलं तर 67 वगैरे काय जी तुमची फिगर आहे आपण 70 धरून चालू आहे राऊंड अप 3 मार्कावरती, तर ही मला नाही वाटत की खूप अपवादात्मक कोणी एकदमच काहीच बरं नसेल तर ती अचीव करायला अवघड होईल, त्यामुळे मग ते क्वालिफाईंग करण्याचा सेन्स नाही बनत. समजतं ना मी काय म्हणतो? म्हणजे असं जर असेल देन यू डोंट हॅव टू कम फॉर टेस्ट सिरीज आणि मग हा टाइमपासच करायची गरज नाही आपल्याला. सरळ आयोगाचे गेल्या 4 वर्षातले पेपर काढावेत, त्याच्या उतारांचा पॅटर्न बघावा आणि बाजारातनं 2-3 पेपर्स घेऊन वेळ लावून सोडवावेत, 67 कसे पण येतील. मग त्याच्यासाठी कुठल्या म्हणजे काहीच करू नये जर हे, पण मग जर हे असं असेल त्याला काहीच अर्थ राहत नाही, क्वालिफाईंग करण्याला काही अर्थ राहत नाही. पुढचा मुद्दा येतो, जर क्वालिफाईंग करण्यासाठी तुम्ही 67 or whatever 66 ही फिगर देत असाल तर डिसिजन मेकिंगचे 12.5 ठेवण्याचा पॉईंट बनत नाही. लक्षात येतं मला काय म्हणायचं? म्हणजे जर तुम्हाला तिकडे निगेटिव्ह करायचेच नाही आहे तर 1-2-3-4 काहीही केलं माणसानी तर 7-7.5-8 कसेही कोणालाही मिळतात, मग त्यांनी तसं 54 केलं असतं की ते. लॉजिकने आपण जातो आहोत आणि या सगळ्याला एक ॲझम्पशन असंच आत्तापर्यंत ते आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, मार्केटमध्ये कोणीही म्हणजे मी तर आहेच इन्क्लुडिंग मी, कोणीही कशाही पद्धतीने आता हे असंच होणार ह्याविषयी क्लेम करू शकत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये काय प्रॉब्लेम आहे की ते प्युअरली MPSC अकॅडमिक सेन्सनं कधीच जात नाही. अदर फॅक्टर्स इन महाराष्ट्राच्या ज्या सोशो पॉलिटिकल सगळं चालतं ना, आंदोलनं, दबाव, मामाला झेपत नाही, मग ते काहीतरी त्याच्यामध्ये पॉलिटिकल इंटरफेरन्स,
तर त्याच्यातनं त्यांची काय गणित होतील हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणजे कदाचित कदाचित ही सुद्धा एक शक्यता आहे की असाच पेपर पॅटर्न ठेवला आणि त्याच्या 67 क्वालिफाईंग करून टाकलं, तर त्याच्या इतकं चांगलं काहीच नसेल. म्हणजे मी हे फक्त सीसॅटच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने बोलतोय. तर मग भीतीच गेली, मग तर काय प्रश्नच राहिला नाही, कळलं. आणि पण तसं करणं आयडियली मला वाटत नाही योग्य असेल, कारण मग तसं करायचंच असेल तर सीसॅट काढूनच टाका, कारण मग तुम्हाला कोणाला क्वालिफाय याच्यापासून चाळणी लावायचीच नाही, तर त्या पेपरचा अर्थ राहत नाही. म्हणजे त्याचा काही सेन्स बनत नाही. लक्षात येतं तिथे कुठलंही तुमचं काही टेस्टच करायचं नाही आणि देऊनच टाकायचं आहे, तर त्याच्याऐवजी त्यांनी काढून टाकला असता जर त्यांना त्या दिशेने जायचं असतं तर. हा एक भाग झाला, करेक्ट आहे. सो त्यामुळे ॲज फार ॲज आवर टेस्ट सिरीज इज कन्सर्न, किंवा माझा जो काही सल्ला राहील तो हा आहे की आपले जे राहिलेले पेपर्स आहेत, कालचा जो पेपर आहे तो आता त्याच्याऐवजी दुसरा देण्यामागचं कारण हे येतं की तो देऊन उपयोग नाही आहे. म्हणजे डिसिजन मेकिंग आणि त्याचं डिस्कशन काय करणार ना आपण आज, म्हणजे त्याचा काही पॉईंट बनत नाही, त्यामुळे तो वाया घालवायला नको असं आमचं मत आहे. आणि त्याच्याऐवजी मला जो एक्सपेक्टेड पेपर वाटतो आता आणि ती जी लाईन वाटते ती UPSC ज्या प्रिलियम्सचे पेपर आहेत गेल्या 3 वर्षांचे, आपण फार मागे पण जाणार नाही आहोत, किंवा अगदी रिसेंट 2 वर्षांचे, त्या लाईनवर अभ्यास करायला सुरुवात केली पाहिजे असा माझा सल्ला राहील. त्या लाईनवर अभ्यास करायला सुरुवात, म्हणजे यू शुड प्रिपेअर फॉर द वर्स्ट, हा माझा सल्ला राहील. आणि जर ते तसं नाही झालं, हे असंच आलं, तर मग प्रश्नच येत नाही, कळतंय. त्यामुळे आता निर्णय तुमच्या कॉमन सेन्सचा आहे. आयोगानं गेल्या 10 वर्षात काय केलं, तर UPSC पावलावर पाऊल ठेवून ते सगळं रिप्लिकेट करण्याचा, कॉपी म्हणणार नाही पण तसंच्या तसं आणण्याचा प्रयत्न तो केलेला आहे. तर हा एक भाग मला तिकडे दिसतो. आणि डिसिजन मेकिंग वगैरे जर राहिलं 12.5 मार्काचं तर मला नाही वाटत कोणाला 67 मार्क्स घ्यायला तिथे अडचण येईल. त्यामुळं तो एक महत्त्वाचा मुद्दा. तर आपले राहिलेले पेपर्स हे मला अपेक्षित असणाऱ्या नव्या पॅटर्नप्रमाणे येतील, त्याच्या डिसिजन मेकिंग किंवा असलं काहीही मी ठेवणार नाही. UPSC प्रिलियम्स जो आपण आता डिस्कस करूया की त्याच्यासाठी काय प्रकारचे स्किल्स आवश्यक आहेत, हा पहिला भाग झाला. सेकंड, बऱ्याच लोकांनी काल टेलिग्रामवर किंवा व्हॉट्सअपवर हे जे एक मराठीत शब्द आहे ना, बावचळल्यासारखे करणे, गावाकडं बावचळणे, काही झालं की असं एक लगेच हिस्टेरिया क्रिएट होतं. आता काय चांगलं आहे वाईट आहे, मग ते तज्ज्ञ येतात, यूट्यूब तज्ज्ञ असं म्हणतो मी त्यांना, आणि ते थंबनेल तयार करतात, काय लागला निर्णय, आता काय होणार. अरे तुला कोणी विचारलं, तुला ऑथॉरिटी काय सांगायची? वी कॅनॉट से एनिथिंग का? कारण जोपर्यंत पेपर हातात येत नाही तोपर्यंत हा निर्णय चांगला आहे की वाईट आहे याच्याविषयी आपल्याला काहीही विधान करता येणार नाही. हे कसं झालं, UPSC लाईनवर बोलायचं ठरलं तर मग ते थोडंसं आपल्याला म्हणता येईल की ते थोडं त्रासदायक होऊ शकतं, कारण UPSC अनेक लोकांना GS चांगले मार्क्स असून सुद्धा 1/3 सुद्धा काढता येत नाहीयेत. तर थोडं आपण त्यांचा प्रिलियमचा जो रिसेंट पेपर होता त्याचं आणि आपल्या सीसॅटचं कम्पॅरिझन करून बघूया की प्रिपरेशन टेक्निकमध्ये काय बदल MPSC कॅन्डिडेटला करावा लागेल जर त्या लाईनवर आयोग गेला तर. मोगम एक गोषवारा स्वरूपात आपण बोलूया. तुम्ही जर 21 UPSC प्रिलियमचा पेपर पाहिला सीसॅटचा जो माझ्याकडे आहे आत्ता, त्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्शनचा जर तुम्ही समजा मॉडेल पाहिलं पूर्ण, 26 उतारे त्याच्यात त्यांनी दिलेले आहेत, 26 उतारे आहेत, 25 उतार्यांवरती 25 प्रश्न आहेत, करेक्ट आहे, आणि 26वा जो उतार आहे त्याच्यावर 2 प्रश्न आहेत. या उतार्याची जर तुम्ही शब्दसंख्या पाहिली तर ती साधारणतः मिनिमम 70 ते मॅक्स 120-130 पुढे आहे. म्हणजे मी मिनिमम सांगतोय 70, 5-10 इकडे तिकडे, कधी 65 असेल कधी 75, पण ती एक 70 ते 125 याच्या दरम्यान कुठेतरी ती फिरते. मग कधी 100 आहे, मोस्ट ऑफ द टाइम ती 90-100 याच्यातच आहे, पण काही क्वचित वेळेला ती 70-75 अशी पण दिसते सगळ्या 26 उतार्यांमध्ये. म्हणजे आपल्याला सरासरी जर काढायची ठरली त्या पॅटर्नला जर रिप्लिकेट झाला पेपर, तर साधारणत ऑन एन ॲव्हरेज 100 शब्द पर पॅसेज, सो यू हॅव टू रीड अराउंड 2600 वर्ड्स. हे तुम्हाला जवळपास 2600-2700 शब्द जे आहेत ते वाचायचे आहेत. आपण कॉम्प्रिहेन्शनला कम्पेअर करतोय, उतार्यांच्या त्या सगळ्या याला कम्पेअर करतोय, 2600 ते
सत्तावीसशे शब्द आपल्याला वाचावे लागतील जर रिसेंट पॅटर्न ऑफ यूपीएससी सीसॅट गेलेत तर. आणि त्याच्यावरची आपली प्रश्नसंख्या बनते सत्तावीस. किती बनते? सत्तावीस. सत्तावीस गुणिले अडीच किती होतात? साधारणतः 67.5 मार्क्स. आपण फक्त बल्क विषयी बोलतोय आता. इकडे जर तुम्ही आलात, रिसेंट तुम्ही पेपर पाहिले आपले 20-21 कुठले एमपीएससी प्रिलियमचे, तर मराठी उत्तर अराउंड 500-550, 550. आत्ताचा इंग्रजी खूपच कमी आला होता, 250 सुमारच, पण तो खूप रेअर आहे. एरवी ते 400 वगैरे असतो. यावेळेला 249 वगैरे वर्डिंगचे पण उतारे होते 23 जानेवारीच्या प्रिलियम्सला. मग 300-350 ते 400-450 मध्ये कुठेतरी ते फिरत राहतं. त्याची सरासरी काढली तर ती 350-450 सुमारास कुठेतरी यायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांची जर आपण म्हणजे शब्दसंख्या धरली तर 350 × 10 = 3500 अराऊंड हा हे आपण एक कम्पॅरिझनच्या हिशोबाने बोलतो. प्लस मायनस 100-200 काय व्हायचं ते होईल किंवा 3500 ते 3700-3800 मध्ये वगैरे काहीतरी असायला पाहिजे. कम्पॅरिझन केलं तर 50 प्रश्न आहेत, 1250 मार्क आहेत. करेक्ट आहे. म्हणजे जर आपण सरासरी ॲव्हरेज सरासरीचं हे जर केलं तिकडे की 350-450 तर 35-37 शब्द वाचून 1250 मार्कांचा पेपर अटेम्प्ट होतो आणि 50 प्रश्न सोडवायला येतात. करेक्ट आहे. इकडे अराउंड किती म्हटलं मी, 2600-2700 शब्द वाचायला येतील, 27 प्रश्न सोडवायचे आहेत आणि पेपर अटेम्प्ट होतो 67.5 इतका. म्हणजे बल्कचं कम्पॅरिझन कसं जातं, काय जास्त बल्की आहे, अरे बल्की काय आहे, जर 2700 शब्द वाचून अराऊंड 27 प्रश्नांची उत्तरं द्यायची आणि 67.5 मार्कांचा अटेम्प्ट करायचा आणि अराऊंड 3500 ते 3700-3800 शब्द वाचून 1250 मार्कांचा अटेम्प्ट आणि 50 प्रश्न, तर बल्की काय आहे याच्यामध्ये? हिशोब करायला पाहिजे. साधी गोष्ट आहे, 2700 × 2 = 5400. जर तुम्हाला साधारणतः 54 प्रश्न सोडवायचे असतील तर यूपीएससीच्या केसमध्ये 5500 शब्द वाचावे लागतात. इकडे जवळपास 1500 ते 2000 शब्द कमी बसतात. त्यामुळे हे हॉरिबल आहे जर त्यांनी त्याला इन्व्हाइट केलं तर. म्हणजे माझ्या हिशोबाने जर तुम्ही या 67 मार्कांचं प्रपोर्शन इकडे जुळवून बघितलं आत्ताच्या एमपीएससीच्या सीसॅटला तर ते अराउंड 120 होतं. इफ यू कम्पेअर द डिफिकल्टी लेवल अँड बल्क, म्हणजे कळलं मला काय म्हणायचं, म्हणजे या प्रकारच्या पेपरमध्ये जवळपास 120 हा क्वालिफाईंग सेटअप होतो. कळतंय? त्यामुळे मग इकडं मला दरवेळेला 120-125 पडत नसतील तर तिकडे मग 67 पडणार नाहीत, असा त्याचा एक अर्थ निघू शकतो. आपण जर डिफिकल्टी लेवल कम्पेअर केली तर या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत याच्यामध्ये. गृहित असं धरलंय की आयोगाच्या सगळ्या एकंदरीत इतिहास पाहता जर त्यांना त्यांनी रिप्लिकेट केलं तर ती शक्यता मला जास्त वाटते, ती शक्यता मला जास्त वाटते. त्यामुळं तुम्हाला, तुम्ही जर सिन्सिअर असाल तर पॅनिक होण्याची पण कारण नाही आहे, पण एक्साईट होण्याचं पण कारण नाही आहे. आहा आता गेलं, तर आहा आता गेलं असं 15 साली लोकांना वाटलं होतं यूपीएससीच्या पण. ते नॉर्थ बेल्टमध्ये होतं की नाही सगळं, इसको निकालो, मग ते काय त्रास होतो आम्हाला, तर त्रास इतका वाढलाय ना आता तो, की म्हणजे तो एक डोक्याला हिड्या घेऊन बसला की अरे काय आता याचं करायचं. तर अटेम्प्ट जो आहे त्या केसमध्ये जर जवळपास 2700-2800 शब्द वाचायचे असतील तर त्याला किती वेळ लागतो, तिकडे जर तुम्हाला 3500 शब्द वाचायचे असतील तर त्याला तुम्हाला किती वेळ लागतो, तेवढ्या वेळात तुम्ही जर एवढे शब्द वाचून इकडे तुम्ही अटेम्प्ट किती करणार आहात आणि पुन्हा त्याच्यामध्ये तुमचं करेक्ट किती असणार आहे. मी भीती घालत नाहीये, आपण वास्तविक याच्यावर म्हणजे व्यवहार्य मुद्द्यांवर रॅशनली चर्चा करतो आहोत की काय होऊ शकतं. आता एक क्लासेसचं पेव पण फुटू शकतं. स्वप्नील शेळके सरांची बॅच येणाऱ्या सीसॅटला गृहित धरून यूपीएससीच्या काठिण्य पातळीवर 15 दिवस फीज फलामी है ना, मिळवा हमखास यस याची गॅरंटी 100+ है ना, आहे की नाही? जसं ते दसका वीस करतात की नाही त्याच्यामध्ये, तसं झालं मास्तर लोकांचं आमचं लगेच सुरू, तुम्ही लगेच पाठीवर दप्तर घेऊन सुरू नाही, थोडं हे बघायला पाहिजे आता की हे असं आहे. आणि जर तुम्ही हे बघितलं मॅथ्स किंवा काय, तुम्हाला आपण मोगम मी फक्त तो शब्द वापरतो, तर ती फिगर किती होते मग, 53. 80 पैकी ती संख्या आहे 53, जी बऱ्यापैकी सोप्यामध्ये नाही आपल्याला
टाकता येणार. इवन पॅसेजेस जर तुम्ही पाहिले, त्याच्या खालचे प्रश्न पाहिले, तर जे मी पहिल्या टेस्टमध्ये म्हणालो किंवा बूस्टरमध्ये जे तुम्हाला अनेक उतारांचं डिस्कशन दिलेलं आहे, उतारा समजावून घेणं, अगदी कधी कधी चारही चारही पर्याय सारखे क्लिअर वाटतायत युपीएससीला, चारही पर्याय की वरील उतारामध्ये काय म्हणायचं आहे, याची सेंट्रल थीम काय आहे, कुठलं ऍझम्पशन, ही युपीएससीचे वर्डिंग्स आहेत. मग फक्त काय होईल की तिकडे त्यांनी हिंदीत केलंय, इकडे हे आपण लोक मराठीमध्ये करणार. त्याला हा एक पॅटर्न संभवतो. मी पुन्हा सांगतो, मी असं म्हणत नाहीये की हे असंच होईल. आत्तापर्यंतच्या एमपीएससीच्या या सगळ्या याच्यावर दुसरा कुठला पॅटर्न हे लोक शोधून काढतील, कळलं, त्याच्यावर अभ्यास करायला माणसं बसवतील आणि मग त्याच्यानुसार एक अभिनव नॉव्हल पेपर येईल, ही शक्यता, म्हणजे ही सार्केस्टिकली मी म्हणत नाहीये, ती शक्यता कमी वाटते. एक रेडीमेड पॅटर्न त्यांच्या समोर तिकडे ठेवलेला आहे आणि जो की लॉजिकल पण बनतो की ते तसं घेतात तर आम्ही असं घेऊ शकतो. तसंही आता 67 केल्यामुळे और व्हॉटएव्हर काय 66 1/3 किती होतात ते पॉईंटमध्ये ते येईल, तर तसं केल्यामुळे त्यांनाही ती अडचण राहणार नाही, लक्षात येत आहे. त्यामुळे आपले इथून पुढचे जे पेपर्स बाकी आहेत सीसॅटचे, ते आपण या लाईनवर घेऊया. त्याचा एक फायदा मला असा दिसतो की त्या पॅटर्नची तयारी होईल, जर ते आलं तर, नाहीच असंच राहिलं तर ते करून याच्यामध्ये 67 पाडणं काहीच अवघड राहणार नाही. आणि तुमच्याकडे मला वाटतं 10-12 बूस्टर पेपर ऑलरेडी तुमच्या त्या याच्यामध्ये दिलेले आहेत, म्हणजे उतारे आहेतच. हवं तर मी आणखी पेपर्स तिकडे टाकायला लावतो, म्हणजे 1-80 सेटअपमध्ये ते 5-7 आणखी जर तुम्हाला मिळाले, ती तयारी तुमची झालेलीच आहे. म्हणजे मला वाटत नाही की कोणी त्या प्रकारच्या पॅटर्नमध्ये 67 पडण्याचं प्रेशर मॅक्सिमम जनता घेईल, लक्षात येत आहे. तर हा त्याच्यातलं मला जे आहे ते संभवतो. आता काय करावं, आता एकच आहे की थोडंसं युपीएससीचे 3 वर्षांचे पेपर्स आधी स्वतः सोडवून पहावेत, स्वतः सोडवून पहावेत आधी. ह्याला त्याला विचारण्यापेक्षा आपण आधी जसं वेबसाईटवर गेलं upsc.gov.in वर, की तिथे प्रॉपर हा पेपर आहे त्याची प्रिंटआउट घ्यावी आणि ते बघावं, उतारे वाचून बघावेत आणि ते वाचून त्याचे पर्याय वाचून बघावेत, त्याची डिफिकल्टी लेवल आहे ती जोखावी, लक्षात येते. आता आणखी एक याच्यात नवीन मुद्दा आणखी जो येतो आपल्या एमपीएससीच्या आगामी प्री करता, की हे पहिलंच आहे, त्यामुळं थोडस कदाचित सॉफ्ट कॉर्नर मिळू शकतो की पहिलंच आहे आणि ऑलरेडी मग ते डिफिकल्ट असल्यामुळे निर्णय तसा घेतलाय, कदाचित ते काठिण्य पातळी जी आहे ती तितकी असू शकणार नाही. पण हा सुद्धा एक आडाखाचा आहे शेवटी, कारण युपीएससीला येऊन आता 7 वर्ष होऊन गेले, सीसॅटला आणून 15 सालपासून ते करत आहेत जवळपास, त्यामुळे त्यांच्याकडे एक सेट पॅटर्न आहे. युपीएससीने कसं होतं की त्यांच्याकडे दुसरा नव्हता, त्यांनी स्वतः डिवाइस करून तो टाकला आणि हळूहळू ते टफ करत गेले ना, म्हणजे सुरुवात करताना मग ते 15 आणि मग नंतर ते जवळपास अडचणच होईल असं ते गेलेले आहेत. त्यामुळं हे लक्षात ठेवून स्वतः पेपर्स बघायला पाहिजे. आपले पुढचे जेवढे पेपर्स उरलेले आहेत ते आपण जुन्या पॅटर्नमध्ये वाया न घालवता डिसिजन मेकिंग आणि त्यामुळे आपण आजचं जे आहे ते त्याच्याऐवजी दुसरा पेपर मधली एक तारीख ठरवून त्याच्यामध्ये घेऊया, वेगळा स्वतंत्र वेळ लावून इथेच, लक्षात येते मला काय म्हणायचं. कारण तो तसा जर आज दिला असता तो रेडी आहे, छापलेला आहे, पण तो देण्यात मला पॉईंट वाटत नाही, ते काय बोलणार आज त्याच्यावरती, डिसिजन मेकिंगचं काय सांगणार, म्हणजे जे येतंय की नाही याची शाश्वती नाही आहे आणि 70% नाही वाटत मला डिसिजन मेकिंग आणि तो पॅटर्न परत ते करतील असं, तर ते आपण बघूया. फार फार तर एमपीएससी काय करू शकते, तर मराठीचे काही उतारे स्पेसिफिक राज्य लोकसेवा आयोग आहे म्हणून, म्हणजे 100% बायलिंग्वल न करता, तर त्याच्यामध्ये काही उतारे हे फक्त मराठीच असं करू शकते, हा एक त्याच्यामध्ये त्यांच्याकडे चॉईस आहे. म्हणजे परमिटेशन कॉम्बिनेशन काही होऊ शकतात, नुसते काही इंग्लिश किंवा मग तिकडे यांनी खूपच कमी ठेवलंय, 67.5 ठेवलंय, तर तसं न करता चला मग 100% ऍटलिस्ट आपण उतारे तरी घेऊन जाऊया. आता त्यांच्यावर काही बंधन नाही आहे आणि त्या याच्यामध्ये काल जे त्यांनी काढलंय ते नोटिफिकेशन ऑर व्हॉटएव्हर काय जे त्यांनी घोषित केली घोषणा, तिकडे त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही क्वालिफाय करतो, बाकीच्या पॅटर्नमध्ये आम्ही बदल करणार नाही आहोत. पण त्याच्यात प्रश्न कसे विचारणार आहोत, हे बदलणार नाही असं काही तिकडे त्याच्यावरून अझ्युम करण्याचं कारण नाही. ओके, तर ते आम्ही बाकीचं काही बदलणार नाही आहोत हे म्हणण्यामागचा त्यांचा उद्देश, जीएसचा मुख्य परीक्षेचा सिलेबसला आम्ही काही टच करत नाही आहोत आणि प्रिलियम्सच्या जीएसला सुद्धा आम्ही काही करत नाही आहोत. याचं कदाचित त्यांच्या बाजूने आलं पुढच्या काही 5-7 दिवसात की अशा पद्धतीने पेपर पॅटर्न
असेल किंवा असायला हवा, वी डू नॉट नो, पण यू पी एस सीकडे ते झुकतील असं एक प्राथमिक अंदाज माझा आहे, जो की चुकू शकतो, पण जर तसं झालं तर आयत्या वेळेला तो धक्का बसू नये, म्हणून आपण आणि ते करताना अनायासे प्रिपरेशन आपलं याचं होतच आहे. त्यामुळे बूस्टर पेपर ॲपवर जे आहेत ते डाउनलोड करून त्याच्यातले 5-6 जरी सोडवले 1 ते 50, 51 ते 80 पॅटर्नचे आणि तसं आलं तर सफिशियंट, एक आपण ऑलरेडी तो घेतलेला आहे आणि नाही आलं तर पुढचे जे बाकी आहेत त्याच्यामध्ये आपण ती तयारी करून घेऊया. पण ज्याला आपण भांबावल्यासारखे पळू नका, मार्केट आता रेडीच आहे की है ना, की हा आता हे करावं लागेल, आता मग काय आहे ती आय आय टीची एंट्रन्स क्रॅक करावी लागेल असं सुरू होईल की नाही. आता तिकडे एमटेकला ऍडमिशन घ्यायला जे गेटला करावं लागतं ते करा, फलाना करावं लागतं ते, तसलं आधी बघा. यू पी एस सीचे प्रीचे पेपर आधी बघा, स्वतःच्या मॅथमॅटिकल स्किल्स काय आहेत ते बघा आणि त्याच्यावरून ठरवा की आता काय करायचं आहे, ठीक आहे. आणि प्रश्नांचं स्वरूप सुद्धा बघा की उतारे समजा असे आहेत आणि त्याच्यावरती प्रश्न किती बल्की केलेले आहेत. थोडक्यात तुम्ही नापासच व्हा अशी इच्छा आहे याची. मॅक्सिमम लोकांनी यांची इच्छा काय आहे की अटेम्प्टच करता येऊ नये, त्यामुळे हेही ठरवावं लागेल. जर ओल्ड पॅटर्नमध्ये आपला अटेम्प्ट 55 ते 65 मध्येच अडकत असेल तर याच्यामध्ये तो शुअर अडकणारच. ओल्ड पॅटर्नमध्ये जर आपलं तसं अडकत असेल की नाही सर माझ्याकडनं 50च होतात, 55च होतात, 60च होतात, 140चाच पेपर होतो, 130चाच होतो, वाचूनच होत नाही, तर हा होणे नाही, मग हा होणे नाही. त्यामुळे आता त्याच्या राजकीय चर्चा आहे की नाही, कोणासाठी चांगलं झालं, कोणासाठी वाईट झालं, आता काय झालं, त्याचा हे ज्या पारावरच्या गप्पा आहेत याच्याशी काही आपला संबंध नाही. दोन मार्ग आहेत, ओल्ड पॅटर्न, न्यू पॅटर्न. यू पी एस सी हे आपल्याकडं सेट आहे, त्याचे 3 पेपर सोडवणे, ओल्ड पॅटर्नचे 3 पेपर सोडवणे आणि त्याच्यानुसार येईल ते पाहणे. कळलं? काही शंका आहे कोणाला याच्याविषयी? काही शंका आहे? आणि ऑब्व्हियस आहे की आता जी एस स्ट्रॉंग असायला पाहिजे, आता प्रश्नच येते. म्हणजे आजचं सुद्धा मेरिट तुमचं हे जी एस वरच लगेच ते होईल की काय मेरिट ते असायला पाहिजे. त्यामुळे जी एस आता हे चालणार नाही की मला इतिहास आवडत नाही आणि मी सायन्स करू शकत नाही. जे लोक सीसॅटच्या जीवावर आत येत होते ते आता आत येऊ शकणार नाहीत. त्यामुळे जे इंजिनियर्स लोक असतील इथे तर त्यांनी थोडंसं सावध व्हायला पाहिजे की नाही नाही मी सीसॅटवर करून घेतो, तसं होणार नाही आहे. ती एज जी आहे ते मिळणार नाही जी एस चं मार्जिन तिकडे. त्यामुळे ते कोणाला चांगलं किंवा कोणाला वाईट असं काही नाही आहे. कदाचित यू पी एस सीच्या पॅटर्नला गेलं तर 67 पण नाही मिळाले तर खूप चांगला जी एस असून पण उपयोग नाही आहे. आणि ऑब्व्हियस मेन्सचा अभ्यास ज्या लोकांचा चांगला झालेला असेल त्यांना प्रीला तो ॲडव्हान्टेज आता मिळेल. जनरल सायन्स सोडून जवळपास 80 बीटचं काम आपल्याला तिकडे करता येईल. त्यामुळे जी एसला आजपासून जास्त फोकस ठेवायला पाहिजे आणि सीसॅटच्या बाबतीत न घाबरता यू पी एस सीच्या पॅटर्नची गणितं बघायला पाहिजेत, सोडवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, फार त्याच्यामध्ये टेन्शन घ्यायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, 67 पाडणं हे एम नको आहे, मॅक्सिमम पाडण्याचं एम ठेवायचं. म्हणजे 67 मिळाले पाहिजेत या इंटेन्शननी पेपरला चालू की चला 67 कसे मिळतील, तसं करून गेलात तर ते 30च मिळतील. 67च्या एमने जायचं नाही आहे, मॅक्स करणं हे तिकडे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं जेवढं जास्त, म्हणजे मी असं म्हणेन की हा पेपर आज डाउनलोड करून लगेच सोडवायला बसायला पाहिजे 2 तास आणि याची आन्सर की बघून बघायला पाहिजे मला किती मार्क पडले. सिम्पल टेस्टिंग कसं राहील तुमचं स्वतःचं पहिलं, याला त्याला विचारत टाइमपास करण्यापेक्षा पेपर डाउनलोड करायचा, 2 तासाचं टायमिंग लावायचं आणि हा पेपर स्टार्ट टू एंड 2 तासात थांबून घ्यायचं आणि आन्सर की बघायची, चेक करायचं. जर हे सॅटिस्फॅक्टरी जर वरती असेल 70 च्या 80 90 100 असेल तर अरे फाईन आहे, 67च्या खाली असेल तर किती मार्जिनने खाली आहे याचा विचार करायला पाहिजे. कळतंय? आणखी काही कोणाला शंका आहे? आणि जी एसच्या बाबतीत नो डाऊट आता ते स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळंच आता जी एसला म्हणजे नो एक्सक्यूज, जी एसच्या बाबतीत आता काहीही तुम्हाला म्हणता येणार नाही की मला हिस्ट्री जमत नाही, मला महाराष्ट्राचा इतिहास जमत नाही. आणि जो पेपर फक्त क्वालिफाईंग झाला त्याच्यासाठी म्हणजे क्लासेस असं मी म्हणत नाही, क्लासेस तर माझे पण आहेत, पण त्याच्यासाठी जर दिवसातले 2-3 तास क्लासेस आणि त्याच्यासाठी खूप अति मेहनत ज्याचं काउंटच नाही आहे तर ती सगळी ऍक्टिव्हिटी इन वेन आहे ना, तर वाया जाणारी वाटेल ना ती एका पॉईंट नंतर. त्यामुळे जितकं तुम्हाला स्वतःचा अंदाज येईल तितकं ते बेटर असेल असं मला त्याच्यामध्ये
वाटतं, ठीक आहे. सो तुमचं पोझिशन बघा की तुमचा जी एस कसा आहे आणि त्यानुसार आजपासून ते नियोजन करा. पण ज्या वेळेला नुसत्या जी एसवर मेरिट येतं त्यावेळेला जी एसचा कोणताही टॉपिक माझा वीक आहे असं म्हणून चालता येत नाही, चालत नाही. कारण पूर्वी सायन्स नसेल येत तर त्याचं मार्जिन इकडे करता येत होतं, करंट नसेल झालेलं तर चला सी सॅट माझा स्ट्रॉंग आहे. फक्त एक फायदा ज्याला आपण म्हणू शकतो ना सी सॅटच्या बाबतीत की काय व्हायचं की काही लोकांचं जी एस जे आहे ते चांगलं असायचं, चांगलं म्हणजे ॲव्हरेज 100 मार्क त्यांना सतत यायचे. पण सी सॅटमध्ये एक रँडमनेस कायम असायचा, म्हणजे मूड काय आहे, तब्येत कशी आहे, त्या दिवशी काय झालं, हे सगळ्या याच्यावरती ते व्हॅरिएशन व्हायचं 15-20 मार्कांचं अटेम्प्ट टू अटेम्प्ट. आणि त्या फ्लेक्झिबिलिटीमुळे लोक आत बाहेर होतात, ते होणार नाही. जी एसवर चांगला कंट्रोल असणं आणि बऱ्यापैकी सी सॅटची तयारी करणं पहिल्या अटेम्प्ट करता अपेक्षित आहे माझ्या मते. त्यामुळे मी तीन विधानं इन द नटशेल शेवटी अशी करतो. आयोगाच्या इतिहासावरून असं दिसतं की UPSCला फॉलो करतील असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. ते तसं होईलच याची शाश्वती नाही, पण आपल्या पुढे दुसरा अंदाज बांधायला जागा नाही. जुन्या पॅटर्नप्रमाणे ते आलं तर 67 मार्कांसाठी वनवन करत फिरण्याची गरज राहणार नाही. म्हणजे टेस्टला सुद्धा बसून 2 तास वाया घालवा असं मी म्हणणार नाही, तुम्हाला ते आरामात मिळतील. पण तसं जर झालं तर त्या सीसॅट या पेपरला अर्थ उरत नाही, त्यामुळे आयडियली मला वाटत नाही की ते तसंच राहील. डिसिजन मेकिंग तरी राहणार नाही, म्हणजे राहायला नको आहे, तर तसंच ठेवणार असले तर मग त्याच्यासारखं वाईट काहीच नाही, म्हणजे त्याला काही अर्थ नाही म्हणत, ठीक आहे. सो काही असेल शंका तर मला विचारा. खरं तर माझं होतं की याच्यातले काही पॅसेजेस डिस्कस करून दाखवावे, पण वेळ नाही आहे, म्हणजे UPSCच्या याच्यातले. त्याच्यावरून अंदाज आला असता की ते इतकं सारखं वाटतं. तुम्हाला जे मी याच्या आधी जे उतार्यांमध्ये बोलत होतो की नाही, की खूप लोकांना असं वाटायचं की अरे सर कशाला कॉम्प्रिहेन्शन स्किल शिकवत असतील, काय आयडिया यांना काय गरज आहे, भाषेचा पोत समजून घ्या. नाव यू विल सी की तुम्ही जेव्हा हा पेपर वाचाल ना तेव्हा मी काय म्हणतो ते लक्षात येईल. ते समजवून घेणं आणि त्यांना काय म्हणायचं आहे ते जे आहे त्याचा गाभा कळणं, तर ते बघा तशा अर्थाने ते जाईल. त्यामुळं पुन्हा 2728 शब्दसंख्या आणि प्रश्नसंख्या कमी तिकडे जर आयोगाने हे वाढवलं आपल्यासाठी चांगलं राहील. जर 4-5 क्वेश्चन्स पर पॅसेज आयोगाने इकडे ठेवले तर ते आपल्यासाठी बेटर राहील, बघूया काय होतं. आपण 4 पेपरमध्ये व्हॅरिएशन करूया, 2 पेपर हे प्रॉपर UPSCच्या येणे जाऊया आणि आणखी 2 हे मी मला जे लॉजिक वाटतं की नो पॅटर्न इज पॅटर्न, म्हणजे अनएक्सपेक्टेड झालं समोर येऊन काय झालं ते काय आम्हाला कळलंच नाही, तर तो प्रयोग आपण करून बघूया, ठीक आहे.